नमस्कार. एव्हरीडे मालवणीमध्ये स्वागत आहे. आजची माझी रेसिपी आहे तळलेले कुरकुरीत बोंबील आणि बोंबीलचं हिरव्या मिरचीमधलं सार. तळलेले बोंबील बनवण्यासाठी बोंबील मी इथे साफ करून स्वच्छ धुवून घेतले आहेत. एका प्लेटमध्ये अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ घ्यायचं आहे. 1 चमचा मालवणी मसाला घेतला आहे. 2 चमचे कोकमाचा आगळ घेतला आहे. कोकमाचा आगळ नसेल तर कोकम पाण्यात भिजत घालून त्याचा रस वापरायचा आहे. हळद, मीठ, मसाला, कोकमाचा आगळ मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण बोंबीलला लावून घ्यायचं आहे. पाच मिनिटासाठी झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. एका ताटामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. 6 चमचे बारीक रवा घेतला आहे. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, घरचा मसाला असल्यामुळे छान रंग आहे. 1.5 चमचा मालवणी मसाला घ्यायचा आहे. अर्धा चमचा मीठ घालून मिक्स करून घ्यायचं आहे. 5 मिनिटानंतर बोंबील एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे. पावभाजी मॅशर किंवा ग्लास तांब्या याने याला प्रेस करायचं आहे. त्यामुळे बोंबीलमधील पाणी बाहेर येण्यास मदत होते. प्रत्येक बोंबील मासा अशा प्रकारे प्रेस करून घ्यायचा आहे. माशामधून निघालेलं पाणी वेगळं करायचं आहे. पुन्हा 5 मिनिट झाकून ठेवायचं आहे. 5 मिनिटानंतर प्लेटमध्ये आपल्याला पुन्हा पाणी दिसेल. हे पाणी वेगळं करायचं आहे. मासा दाबून त्यातलं पाणीही काढून टाकायचं आहे. आता बोंबील मासा तांदूळ आणि रव्याच्या मिश्रणामध्ये छान कोट करून घ्यायचा आहे. भिडाच्या तव्यामध्ये मी तेल गरम करत ठेवलं आहे. मीडियम हीटवर गरम केलेल्या तेलामध्ये बोंबील मासा घालायचा आहे. बोंबील मासा तळून झाल्यावर तव्याच्या कडेला ठेवायचं आहे. त्यामुळे त्यातील एक्स्ट्रा तेल जे आहे ते निथळून बाहेर येतं. आता आपल्याला दुसरा फिश तेलामध्ये घालायचा आहे.
छान कुरकुरीत असा बोंबील मासा तळला गेला आहे. इतर माशांपेक्षा बोंबील मासा तळायला थोडा जास्तीचा वेळ लागतो. अशाच प्रकारे सर्व बोंबील मासे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. टेस्टी आणि कुरकुरीत असे बोंबील मासे तयार आहेत. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आता आपण हिरव्या मिरचीतल्या बोंबील साराची रेसिपीसुद्धा पाहूया. आता मी बनवत आहे हिरवी मिरची घालून केलेले बोंबील माशाचे सार. इथे मी बोंबील मासे साफ करून त्याचे 2 तुकडे करून धुवून घेतले आहेत. बोंबील माशामध्ये पाव चमचा कोकमाचा आगळ घालायचा आहे. अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. मिक्स करून 10 मिनिट बाजूला ठेवून द्यायचं आहे. वाटप बनवण्यासाठी इथे मी अर्ध्या नारळाचं खोबरं घेतलं आहे. 6 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. मुठभर कोथिंबीर आणि 2 टोमॅटो घेतले आहेत. 7 लसूण पाकळ्या, 10 तिरफळ, 4 लवंग आणि 10 काळी मिरी घेतली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, तिरफळ, लवंग, काळी मिरी, हिरव्या मिरची, कोथिंबीर, टोमॅटो, आणि खोबरं घालायचं आहे. 1 इंच चिंच आणि चमचाभर कांदा घालायचा आहे. अर्धा चमचा धणे आणि अर्धा चमचा बडीशेप घालायची आहे. हे सर्व जिन्नस वाटून पेस्ट बनवायची आहे. बोंबील माशाच्या सारासाठी लागणारी पेस्ट तयार आहे. कढईमध्ये 5 चमचे तेल घालायचे आहे. 4 लसणीच्या पाकळ्या ठेचून घालायच्या आहेत. बारीक कापलेला अर्धा कांदा घालायचा आहे. अर्धा चमचा हळद घातली आहे. आता वाटून घेतलेली पेस्ट घालायची आहे.
अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. आपल्याला आवडेल त्याप्रमाणे पाणी घालून ग्रेव्ही पातळ किंवा घट्ट ठेवायची आहे. सर्व मिळून मी पाऊण ग्लास पाणी घातलेलं आहे. अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. ग्रेव्हीला उकळ यायला लागली की बोंबील मासे घालायचे आहेत. तीन कोकम घालायचे आहेत. टेस्टी असं बोंबील माशाचं सार तयार आहे. मालवणी पद्धतीमधील तळलेले बोंबील आणि बोंबीलचं सार याची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.